अनुगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात आजही दलितांवर अत्याचार केला जात असल्याचा गंभीर आरोप करत आज वंचित बहुजन महासंघाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत दलितांना न्याय देण्याची मागणी केली आहे. चिखली तालुक्यातील शेलगाव जहांगीरगड ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अन्वी या गावात जवळपास 52 एकर ई क्लास शासकीय जमिनीवर काहींनी गेल्या 50 वर्षापासून अतिक्रमण करून शेती व जमिनीवर घरे बांधून वास्तव्य केले होते. मात्र राहत्या घरावर जेसीबी चालवून घरे उद्ध्वस्त करून दलितांना उघड्यावर आणले गेले आहे. हे अतिक्रमण काढण्याचे कुठलेही आदेश नसताना अतिक्रमण काढल्या गेल्याचा आरोप दलित समाजांनी केला आहे. यावर वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी गावातील दलित नागरिकांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठून निवेदन देऊन सामूहिक आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आगामी काळात हे प्रकरण काय वळण घेत याकडे लक्ष लागून आहे. त्यायला म्हणलं फक्त तुम्ही सांगणार, मला सांगा तुम्हाला आदेश कोण दिला. सगळे बाळावर धावतो आले. मी म्हणलं तुम्ही साईट लावा म्हणून. ठाणेदार साहेब होते बी आले समोर. मी म्हणलं तुम्हाला आदेश कोण दिला म्हणजे तहसीलदार साहेबा. म्हणलं तहसीलदार साहेबाजवळ म्हणलं तिथं गेले म्हणलं तिथं न्या म्हणलं. तहसीलदार साहेब म्हणे वरून आदेश येईल म्हणलं. वरून आदेश आला तर म्हणलं मला कागद पाठवा म्हणलं दाखवा म्हणलं. त्यानं दाखवला नाही म्हणे हायकोर्टाकडून आलं. हायकोर्टाकडून आलं म्हणलं तो बी कागद दाखवा. त्यानं दाखवला नाही मला गाडीत टाकण्यात आलं. म्हणलं मला हात नका लावत तुम्ही. मी काय गुन्हा केला का? मी काय तिजोऱ्या कोणाच्या लुटल्या का? सोनं लुटलं म्हणलं मी. असा अत्याचार हा असा अत्याचार करणं लावला. यासाठी आम्ही वावर प्याराचे पैसे नाही दिले तर आमच्यावर अत्याचार केला बंद. आमचं उद्ध्वस्त केलं त्यानं. आमचे लेकरं बाळ मुळबाळ कशावर आम्ही जगवा? कशावर आम्ही कशावर जगाव? हां शेतीचे काय आम्ही मजुरीला गेलं तर 150 रुपये रोज मजुरी. लेकरं पोसाव. आता हे शेत बंद उद्ध्वस्त करून टाकलं तर कसं जगाव साहेब? आम्ही हे जातीवाद करणं लावलं आहे आमच्यावर. आमच्या गावामध्ये आमचे दळणं बी बंद केले. हां हे आमच्या महिलावर बी अत्याचार करते. जाता येता बी आमच्यावर जसं सेवा देते तेव्हा बी पाण्यात बी गेलं तर आमच्यावर अत्याचार करणं लावलं. आम्ही जगाव कसं आहे गाव? सरपंच बी ते बी त्याच्याकडे म्हणजे आम्ही जगाव कसं? गरम शोक बी तसं. आम्ही गाणे गावाचे खेड्यातले दलित लोक आहो. आमची बंद शेती उद्ध्वस्त केली, घर उद्ध्वस्त केले आणि जबरदस्ती उचलून गाडीत टाकण्यात आलं आम्हाला. ग्रामसेवक आणि सरपंच पती हे आमच्यावर लय अत्याचार अन्याय करू राहिले. आणि दरवर्षी आमचे 3 वर्षापासून पैसे घेतात ते. पा 1-5 हजार रुपये घेतात. या साली आम्ही पैसे दिले नाही तर त्यांना उद्ध्वस्त करून टाकलं. आम्हाला रस्त्यावर आणलं. आता काय मागणी तुमची? आम्हाला न्याय पाहिजे. आमचे गरम शोकन आमच्यावर लई अत्याचार लागले करणं. 4 वर्ष झाले आम्ही पैसे देतो त्याला 5-5 हजार रुपये एकरानं पैसे मागतो ते आम्ही देतो. यंदा दिले नाही तर त्यानं आमच्यावर असं केलं की त्यानं 2-3 जे सी बी आणले आणि आमच्यावर ते आम्ही डर आणलं. आम्हाला मारून टाकायचं केलं मागवी जे सी बी आणलं. ॲम्ब्युलन्स गाडी बी आणली तर आम्ही तेव्हा बी आमचं ते मगडे भाऊ नंतर त्याने आमची किंवा जडीनं वंचित आघाडीवाल्यानं ते आले ते त्याने ते माफ केलं. ग्रामसेवक कोण आहे? ग्रामसेवक कोण आहे? ग्रामसेवक सरपंच पती आणि ग्रामसेवक राजू आहे त्याचं नाव आंबुरे. आंबुरे आणि हां सरपंच आणजू. कशाचे पैसे घेत होते ते ग्रामसेवक? पेरायचे द्या आम्हाला पैसे द्या नाही तर हां पेरा दे नाही पेरू देत नाही ग्रामसेवक आणजू त्या ग्रामपंचायत अन्वी येथे मागासवर्गीय बौद्ध समाजांच्या काही लोकांनी 40-50 वर्षापासून गायरान जमिनीवर ते अतिक्रमण केलेलं आहे. बऱ्याच वर्षापासून ते वहिती करतात. त्यांच्याकडे ग्रामपंचायतीचे जुने ठराव आहेत. तरीसुद्धा सध्याचे ग्रामपंचायत सरपंचपती राजू ठेंग आणि ग्रामसेवक आंबोरे अंजू ठेंग आणि ग्रामसेवक आंबोरे हे अत्यंत जातीय द्वेषातून बौद्धांचं गायरान जमिनीचं अतिक्रमण हटवण्यासाठी सज्ज झालेत. मी वारंवार अंजू ठेंग आणि आंबोरे यांना म्हटलं की त्यांची 40-50 वर्षापासूनची जमीन आहे, तुम्ही अतिक्रमण काढण्याचा घाटका घातला तर नाही म्हणे. आम्ही ग्रामपंचायतीचे लोकांनी असं ठरवलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही बौद्धांचं अतिक्रमण हे राहू देणार नाही. आणि त्याच वेळेस मी त्यांना प्रश्न केला की बाबा गावठाणामध्ये सवर्ण लोकांची सुद्धा पक्के घरी बांधलेली आहेत तर त्यांचं काय? तर म्हणे ते आम्ही त्यांना कायम करू परंतु बुद्धांचं कुठलंही गैरान आम्ही ठेवणार नाही. आता आमची भूमिका अशी आहे की चिखली तालुक्यामध्ये तहसीलदार बी डी ओ आणि ग्रामसेवक आणि सरपंचपती
यांनी जो बळजबरीचा कार्यक्रम लावलेला आहे, बेकायदेशीररित्या ठराव घेणे, बेकायदेशीररित्या जमाव जमवणे आणि त्या माध्यमातून दलितांना हुसकावणे, आमच्या गोरगरीब महिलांना ते अतिक्रमण करताना थोडी धक्काबुक्कीसुद्धा त्यांनी केली, अशा प्रकारचा कुठलाच अन्याय अत्याचार वंचित बहुजन आघाडी खपून घेणार नाही. याच्यानंतर आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या या मागासवर्गीय लोकांच्या जमिनी त्यांना परत मिळवून देऊ आणि कुठल्याही परिस्थितीत हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. जागीर आणि आण्वी ही गटग्रामपंचायत आहेत. या गटग्रामपंचायतची मी सरपंच आहे. आण्वी हे गाव अतिशय लहान आहे, तेथील लोकसंख्या पण अतिशय कमी आहे, परंतु तेथील 52 एकर शेती ही अतिक्रमित धारकांनी अतिक्रमित केलेली आहे. आज आम्ही हा जो निर्णय घेतलेला आहे अतिक्रमण करण्याचा, तो आम्ही शासनाच्या निर्णयानुसारच केलेला आहे. कारण आम्हाला ती जी जमीन आहे त्याच्यामध्ये आम्हाला काही सर्व गावाच्या सर्वांगीण विकासाची कामे करायची आहेत. या हा जो निर्णय आम्ही घेतला तो आम्ही हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, तसेच आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसारच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. तसेच तहसीलदार आणि BDO यांचे देखील परिपत्रक आम्हाला लागले आहे. आणि हा फक्त यामागे माझा सर्वांगीण गावचा विकास आहे. गावचा विकासाला मी प्राधान्य देते, कारण सरपंच मी गावची सरपंच आहे. त्या नात्याने मला गावाचा हा विकास करायचा आहे. गाव अतिशय लहान आहे, त्यामध्ये मला गरजू लोकांसाठी काही घरकुल आणायचे आहेत, त्याप्रमाणे वृक्षारोपण करायचे आहेत, तसेच शासकीय कार्यालय, शाळेसाठी मैदानं हवी आहेत आम्हाला, असे अनेक आम्हाला सर्वांगीण कामं करायचे आहेत. त्यासाठीच आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे. हा सर्व निर्णय आहे शासनाच्या आदेशानुसार आहे. यामध्ये कोणताही जातीय वाद नाही, तसेच कोणत्या एखाद्या विशिष्ट समाजाच्या लोकांचं सांगते आम्ही अतिक्रमण काढलेलं आहे नाही, त्यामध्ये आम्ही दोन्ही गटाचे अतिक्रमण हे काढलेले आहे. या मागे आमचा फक्त गावचा विकास हाच हेतू आहे. VKB न्यूज साठी बुलढाणावरून राजवर्धन शेगावकरची रिपोर्ट. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.